नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्टच्या हेल्दी लाईफ सिरीज मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बोलणार आहोत आपल्या शरीरातल्या कोलेस्ट्रॉल बद्दल. आता कोलेस्ट्रॉल म्हणलं की सगळ्यांच्या मनामध्ये एक भीती असते. कोलेस्ट्रॉल म्हणजे ते वाईट किंवा कोलेस्ट्रॉल म्हणजे हार्ट अटॅकशी त्याचा संबंध आहे, हे सगळ्यांना माहिती असतं आणि त्यामुळे सगळे घाबरून जातात. मी जर तुम्हाला सांगितलं की कोलेस्ट्रॉल हा आपल्या शरीरातला एक अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत आवश्यक घटक आहे, तर कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल. पण हे खरं आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल तर आपल्या प्रत्येक पेशीमध्ये, शरीरातल्या किंवा प्रत्येक पेशीच्या आवरणामध्ये कोलेस्ट्रॉल आहे. सेल मेम्ब्रेनचा एक महत्वाचा भाग कोलेस्ट्रॉल आहे. तसंच आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे जे हार्मोन्स तयार होतात किंवा जे संप्रेरक तयार होतात, त्यातल्या अनेक संप्रेरकांच्या निर्मितीसाठी कोलेस्ट्रॉल लागतं. व्हिटॅमिन डी सारख्या व्हिटॅमिन किंवा जीवनसत्वासाठी सुद्धा ते तयार होण्यासाठी कोलेस्ट्रॉल लागतं. त्याच प्रकारे आपल्या शरीरामध्ये जे बाईल तयार होतं लिव्हरमध्ये, ज्याला आपण पाचक रस म्हणतो एक प्रकारचा, तर हे बाईल तयार होण्यासाठी कोलेस्ट्रॉलची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये हे कोलेस्ट्रॉल वेगवेगळी फंक्शन्स किंवा वेगवेगळी कार्य पार पाडत असतं. म्हणून कोलेस्ट्रॉल हे काही वाईट नाही. सगळ्यांच्याच शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल असतं आणि आपलं शरीर हे कोलेस्ट्रॉल शरीरामध्येच तयार करत असतं. आपल्या लिव्हरमध्ये किंवा यकृतामध्ये बहुतांशी कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरातलं हे तयार होत असतं. त्याचा काही भाग अर्थातच आपल्या आहारामधनं येतो, पण हे वाढलेलं कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामधलं कधी कधी त्रासदायक ठरू शकतं. तर कोलेस्ट्रॉल वाढणं म्हणजे नक्की काय किंवा कोलेस्ट्रॉलचे काही प्रकार आहेत का, हे आपण आता पहिल्यांदा समजून घेऊया. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की कोलेस्ट्रॉल म्हणजे एक फॅटचा प्रकार आहे किंवा चरबीचा प्रकार आहे आणि चरबी ही कधी पाण्यामध्ये मिक्स होत नाही. त्यामुळे कोलेस्ट्रॉल हे रक्तामध्ये मिसळलं जात नाही. मग तुम्ही म्हणाल कोलेस्ट्रॉलची टेस्ट तर आपली रक्ताचीच असते, मग त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल कसं तपासतात? तुमची शंका अगदी रास्त आहे. पण हे कोलेस्ट्रॉल रक्तामध्ये मिसळण्यासाठी किंवा रक्तामध्ये ते वाहून नेण्यासाठी काही कॅरियर्स लागतात किंवा काही गाड्या लागतात, थोडक्यात आपण म्हणूयात. तर आपल्या लिव्हरमध्ये तयार झालेलं कोलेस्ट्रॉल पेशींपर्यंत नेणं आणि पेशींपासून नको असलेलं किंवा एक्स्ट्रा असलेलं कोलेस्ट्रॉल पुन्हा वाहून रक्ताद्वारे ते लिव्हरकडे नेणं, हे जे चलनवलन आपल्या कोलेस्ट्रॉलचं रक्तामध्ये चालू असतं, यासाठी दोन प्रकारचे मुख्य कॅरियर्स लागतात. एक ज्याला म्हणतात LDL किंवा लो डेन्सिटी लायपोप्रोटीन. हे LDL काय करतं तर आपल्या लिव्हरमध्ये तयार झालेलं कोलेस्ट्रॉल हे कॅरी करून आपल्या शरीरामध्ये पेशींपर्यंत घेऊन पोहोचवतं. आता दुसरा प्रकार तो म्हणजे HDL, हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन. हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन काय करतं तर पेशींमध्ये एक्स्ट्रा असलेलं किंवा नको असलेलं कोलेस्ट्रॉल गोळा करतं आणि ते कोलेस्ट्रॉल रक्ताद्वारे वाहून नेऊन लिव्हरकडे नेऊन पोहोचवतं आणि मग लिव्हर त्याच्यावरती प्रोसेसिंग करून, त्याला डिग्रेडेशन त्याचं करून, त्याचं वेगवेगळ्या प्रकारे बाहेर टाकायची प्रक्रिया सुरू करते, त्याचं बाईलमध्ये कन्व्हर्जन करते. सो ही झाली कोलेस्ट्रॉलची सायकल आपल्या शरीरातली. मग आता हे जे आपण दोन लायकोप्रोटीन्स बघितले, त्याची नावं थोडीशी बोलीभाषेमध्ये तुम्हाला माहिती असतील. एकाला म्हणतात बॅड कोलेस्ट्रॉल, कारण LDL हे कोलेस्ट्रॉल तुमच्या लिव्हरकडचं कोलेस्ट्रॉल वाहून पेशींकडे नेत आहे. त्याच्यामुळे त्याला बॅड कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं, कारण ह्याचं प्रमाण जर का रक्तामध्ये जास्त झालं तर अर्थातच तुमच्या पेशींपर्यंत जास्ती कोलेस्ट्रॉल पोहोचतंय, रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे या वाढलेल्या कोलेस्ट्रॉलच्या छोट्या छोट्या गुठळ्या तयार होऊ शकतात किंवा हे कोलेस्ट्रॉल रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये साठलं जातं आणि त्यांचा डायमीटर छोटा होऊ शकतो. त्यामुळे हे वाढलेलं कोलेस्ट्रॉल उच्च रक्तदाबाला कारण ठरू शकतं किंवा हे वाढलेलं कोलेस्ट्रॉल हृदयविकाराचा झटका येण्यास कारणीभूत ठरू शकतं. तसंच हे वाढलेलं कोलेस्ट्रॉल पक्षाघाताचा झटका किंवा ज्याला स्ट्रोक म्हणतो आपण, पॅरालिसिस म्हणतो, यासाठी कारणीभूत ठरू शकतं. म्हणून हे LDL प्रकारचं कोलेस्ट्रॉल काबूमध्ये ठेवणं किंवा ताब्यामध्ये ठेवणं हे महत्वाचं आहे. आता दुसरं जे कोलेस्ट्रॉल आपण म्हणलं HDL, त्याला म्हणतात गुड कोलेस्ट्रॉल, कारण की हे गुड कोलेस्ट्रॉल तुमचं नको असलेलं एक्स्ट्रा कोलेस्ट्रॉल वाहून नेतं आणि लिव्हरकडे पुन्हा नेऊन सोडतं. त्यामुळे हे गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल हे एका ठराविक प्रमाणामध्ये रक्तामध्ये आपल्या असणं हे आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाण किती हे आपल्याला लिपिड प्रोफाईल नावाची टेस्ट करून बघायला मिळतं. त्याचे कट ऑफ्स मी आता सांगणार नाहीये, कारण तुमच्या लिपिड प्रोफाईलच्या रिपोर्टवरती तुम्हाला कट ऑफ दिसतील की LDL किती हवं, HDL किती हवं. त्यामुळे त्या गोंधळात नको पडायला आता आपण. पण आपण आता समजून घेऊयात की
हे आपलं जे मोजलेलं कोलेस्ट्रॉल आहे ते जर का जास्ती झालं किंवा जास्ती येत असेल तर मग त्यासाठी आपल्याला काही करता येईल का? तर जसं आपण डायबिटीज, हाय ब्लड प्रेशर किंवा हृदयविकाराबद्दल बोललो, हे जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, तसंही हे कोलेस्ट्रॉल एका अंशी किंवा काही अंशी आपल्या लाईफस्टाईलवरती डिपेंडेंट आहे. आणि आपण आता लाईफस्टाईल मधले असे काही घटक बघूयात की ज्याच्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल वाढू शकतं किंवा गुड कोलेस्ट्रॉल कमी होऊ शकतं. जेव्हा मी कोलेस्ट्रॉल वाढू शकतं म्हणतेय तेव्हा बॅड कोलेस्ट्रॉल वाढू शकतं आणि गुड कोलेस्ट्रॉल कमी होऊ शकतं असा त्याच्यामध्ये अर्थ आहे. तर आता पहिल्यांदा आपण बघूयात की असे कुठले घटक आहेत आपल्या लाईफस्टाईल मधले किंवा आपल्या आयुष्यातले की जे आपल्याला बदलता येत नाहीत पण कोलेस्ट्रॉल वाढवू शकतात. अर्थातच पहिला महत्वाचा फॅक्टर सगळीकडे असणारा तो म्हणजे तुमचं वय. जसं वय वाढतं तशी कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता जास्त. दुसरा प्रकार किंवा दुसरा घटक जो आपण बदलू शकत नाही तो म्हणजे जेंडर किंवा तुमचं लिंग. तर जर का तुम्ही स्त्री असाल तर साधारण वयाच्या 45 वर्षापर्यंत किंवा जोपर्यंत पिरियड्स चालू असतात स्त्रियांचे तोपर्यंत स्त्रियांना एक प्रकारचं प्रोटेक्शन मिळतं आणि त्या वयापर्यंत साधारणपणे स्त्रियांचं कोलेस्ट्रॉल फार वाढत नाही, म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल. पण पुरुषांमध्ये मात्र यावेळेला सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका असू शकतो. आणि मग नंतर एकदा मेनोपॉज आली स्त्रियांची किंवा जेव्हा आपण ज्याला रजोनिवृत्ती म्हणतो की पिरियड्स याचं बंद झालं त्याच्यानंतर मात्र ही रिस्क बऱ्यापैकी सेम होते स्त्री पुरुषांमध्ये आणि स्त्रियांचंही हळूहळू बॅड कोलेस्ट्रॉल वाढणं या वयानंतर सुरू होतं. आता तिसरा घटक ज्याला आपण एथनिसिटी म्हणतो की काही असे वंश आहेत जगामधले, वेगवेगळ्या रेसेस आहेत ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता जास्ती असते. तर हेही आपल्या हातात नाही आपण कुठल्या वंशामध्ये जन्म घेणार. आणि चौथं म्हणजे तुमची फॅमिली हिस्ट्री किंवा ज्याला जेनेटिक्स म्हणतो आपण की जर तुमच्या फॅमिलीमध्ये टेंडन्सी असेल कोलेस्ट्रॉल वाढलेलं असण्याची किंवा वाढण्याची तर अर्थातच तुमच्यामध्ये ती टेंडन्सी येऊ शकते आणि ही गोष्ट काही आपण बदलू शकत नाही. तर हे झाले नॉन मॉडिफायबल म्हणजे जे बदलता येणार नाहीत असे फॅक्टर्स. आता आपण बघूयात आपल्या जीवनशैलीमध्ये कुठले असे फॅक्टर्स आहेत जे बदलता येऊ शकतात आणि त्यामुळे आपण आपलं कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवू शकतो. पहिला फॅक्टर महत्वाचा तुमचं वजन. जेवढं तुमचं वजन जास्ती, जेवढी तुमची चरबी जास्ती शरीरामधली किंवा ज्याला आपण फॅट्स जास्ती म्हणतो तेवढी शक्यता जास्ती की तुमचं रक्तातलं कोलेस्ट्रॉल जास्ती असेल. त्यामुळे तुमचं वजन आटोक्यात ठेवणं हा इतर अनेक आजारांना दूर ठेवण्याबरोबरच कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्याचा सुद्धा एक महत्वाचा उपाय आहे. पुढचा उपाय अर्थातच तुमचा व्यायाम. जर तुम्ही नियमितपणे व्यायाम करत असाल तर वजनही चांगलं राहतं, कोलेस्ट्रॉलही चांगलं राहतं आणि स्पेशली LDL म्हणजे जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करायला व्यायाम मदत करतो, तर उलट HDL हे वाढवायला व्यायाम मदत करतो. HDL किंवा गुड कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी फार थोडे मार्ग आहेत. त्यातला एक महत्वाचा मार्ग म्हणजे व्यायाम, नियमित व्यायाम करणं. तर हा होता दुसरा घटक जो आपण बदलू शकतो. तिसरा घटक अर्थातच तुमचा आहार. आणि आहाराबद्दल आज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत या सेशनमध्ये. आता नुसता त्याला मी त्याचं नाव इथे घेतेय की आहार जर का तुमचा चुकीचा असला तर तुमचं कोलेस्ट्रॉल नक्कीच वाढू शकतं प्रमाणापेक्षा जास्ती. त्यामुळे आहारात काय घ्यायचं काय नाही हे आपण पुढे बघणार आहोत. पुढचा घटक तुमचं कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी कारणीभूत ठरणारा आणि जो बदलता येईल असा तो म्हणजे स्ट्रेस किंवा ताणतणाव. जेवढा ताणतणाव जास्ती तेवढं LDL कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता जास्ती आणि HDL म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल कमी होण्याची शक्यता जास्ती. त्यामुळे ताणतणावाचं नियोजन हा कोलेस्ट्रॉल मॅनेजमेंट मधला एक महत्वाचा घटक. आणि आता शेवटचा एक महत्वाचा घटक लाईफस्टाईल मधला जो आपण नक्की बदलायला पाहिजे तो म्हणजे स्मोकिंग. ज्या व्यक्ती धूम्रपान करतात त्यांच्यामध्ये हे जे गुड कोलेस्ट्रॉल असतं ज्याला आपण प्रोटेक्टिव्ह कोलेस्ट्रॉल म्हणते किंवा चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणतोय ते कमी व्हायची खूप शक्यता असते. त्यामुळे जर तुम्ही स्मोकिंग करत असाल, धूम्रपान करत असाल तर ते बंद करणं हा त्याच्यावरचा सगळ्यात उत्तम उपाय. आणि धूम्रपान बंद करून तुमचं HDL वाढायला, गुड कोलेस्ट्रॉल वाढायला नक्की मदत होऊ शकते. तर हे बघितले आपण आपल्या जीवनशैलीमधले न बदलता येण्यासारखे आणि बदलता येण्यासारखे वेगवेगळे घटक जे कोलेस्ट्रॉल तुमचं चांगलं ठेवण्यासाठी कारण ठरतात. आता आपण बघूयात की कोलेस्ट्रॉल जर का हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे किंवा आपण लाईफस्टाईलमध्येही त्याचे बरेच घटक आहेत जे बदलू शकतो, तर मग किती परिणाम होऊ शकतो लाईफस्टाईल बदलून किंवा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून. तर साधारणपणे असं बघितलं गेलंय की तुम्ही तुमची लाईफस्टाईल जर का चांगल्या प्रकारे मॅनेज केली तर तुमचं कोलेस्ट्रॉल आटोक्यात तर राहणारच आहे,
पण जर का ते वाढलं असेल आणि वाढल्यानंतर तुम्ही लाईफस्टाईलमध्ये जे चुकीचे घटक आहेत ते दुरुस्त केलेत किंवा लाईफस्टाईल तुमची सुधारली, तर तुमचं कोलेस्ट्रॉल जवळपास 20% कमी होऊ शकतं. म्हणजे जर तुमचं कोलेस्ट्रॉल 200 असेल तर ते 20% कमी, म्हणजे साधारण 40 कमी, साधारण 160 पर्यंत येऊ शकतं. तर याचा विचार जर का आपण केला तर तुमच्या लक्षात येईल की कोलेस्ट्रॉल जेव्हा खूप वाढलेलं नाहीये, बॉर्डरला आहे किंवा 200-250 पर्यंत आहे, तेव्हा आपण नक्कीच तुमच्या लाईफस्टाईलला प्रेफरन्स देऊ शकतो, प्राधान्य देऊ शकतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्याची औषधं टाळू शकतो. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच अर्थात हे करायचंय आपल्याला. पण तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा की कोलेस्ट्रॉल तुमचं वाढायला लागलंय, सुरुवात झालीये, जस्ट बॉर्डरला आहे किंवा बॉर्डर जस्ट क्रॉस केलीये, अशा वेळेला तुम्हाला तुमची लाईफस्टाईल नक्की मदत करू शकते. पण जर का तुमचं कोलेस्ट्रॉल खूप जास्ती वाढलंय, 250च्या वर गेले टोटल कोलेस्ट्रॉल, आणि एलडीएलचं प्रमाण खूप जास्ती आहे, एचडीएलचं प्रमाण खूप कमी आहे, शिवाय तुम्हाला काही इतर रिस्क फॅक्टर्स आहेत कोलेस्ट्रॉल वाढण्याचे, तुम्हाला फॅमिलीमध्ये तुमच्या कोलेस्ट्रॉल जास्ती असण्याची शक्यता किंवा पार्श्वभूमी आहे, तसंच जर का तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढलेला असण्याबरोबरच इतर काही आजार आहेत जसं की डायबिटीस आहे, तर अशा वेळेला तुम्हाला मात्र गोळ्या सुरू करायला लागतात कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या. मोस्टली स्टॅटिन्स नावाची औषधं असतात जी आपल्याला ह्या कोलेस्ट्रॉल वाढीवरती दिली जातात आणि त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होऊ शकते. पण आपण डॉक्टरांचा सल्ला अर्थातच घ्यायला हवा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जरी डॉक्टरांनी तुम्हाला स्टॅटिन्स किंवा कोलेस्ट्रॉल कमी करणारी इतर कुठली औषधं दिली असतील तर त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवायची नाही. गोळ्या जरी सुरू केल्या तरी लाईफस्टाईल चांगली ठेवून तुम्ही तुमचं कोलेस्ट्रॉल आटोक्यात ठेवू शकता आणि गोळ्या आणि जीवनशैली दोन्ही तुम्हाला एकत्रितपणे मदत करू शकतात. तुम्ही गोळ्या घेताय आणि तुमची जीवनशैली ही चुकीची चालली आहे तर पुन्हा कोलेस्ट्रॉल वाढण्याची आणि त्यामुळे गोळ्या वाढवायला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पहिलं प्राधान्य जीवनशैलीला. जीवनशैलीतले बदल करून कोलेस्ट्रॉल आटोक्यात येत नसेल किंवा ते खूप जास्ती असेल, इतर काही धोक्याचे घटक असतील, तर जीवनशैली बरोबर औषधं घेणं हा वाढलेल्या कोलेस्ट्रॉलवरचा उपाय. आता आपण बघूया जीवनशैलीतला महत्वाचा घटक तो म्हणजे आहार. आणि आहार आपल्या कोलेस्ट्रॉलला चांगलं ठेवण्यासाठी काय मदत करतो. तर आता आपण जेव्हा आहाराबद्दल बोलतोय तेव्हा मोस्टली आपण एलडीएल बद्दल बोलणार आहोत किंवा लो डेन्सिटी लायपोप्रोटीन, जे बॅड कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं, ते आहारावाटे कसं कमी ठेवता येईल ह्याच्याबद्दल आपण जास्ती बोलणार आहोत. तर बोलताना पहिल्यांदा मला तुम्हाला हे सांगायचंय की आपल्या मनामध्ये अनेक शंका आहेत ह्या कोलेस्ट्रॉल विषयी आणि आहाराविषयी. अनेकांचा असा समज आहे की आपल्या आहारात जास्ती कोलेस्ट्रॉल घेतलं तर आपलं रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढणार आहे. हा समज खरं तर गैरसमज आहे असं मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय. कारण की तुम्ही मगाशीच ऐकलत माझ्याकडनं की कोलेस्ट्रॉल हा आपल्या शरीरातला एक आवश्यक घटक आहे. त्यामुळे तो आपल्या शरीरामध्ये बनवला जातो, तयार केला जातो, लिव्हरमध्ये आपल्या त्याची निर्मिती होते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये असा एक बॅलन्स साधला जातो की जर तुमच्या आहारामध्ये कोलेस्ट्रॉल कमी असेल तर ते शरीरामध्ये जास्ती तयार होतं. जर शरीरामध्ये तुम्ही कोलेस्ट्रॉल तयार व्हायची प्रक्रिया सुरू आहे पण आहारामध्ये पण तुम्ही खूप कोलेस्ट्रॉल घेताय, अशा वेळेला तुमच्या शरीरामधलं कोलेस्ट्रॉल तयार होण्याची थोडी प्रक्रिया कमी होते. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आहारात कोलेस्ट्रॉल जास्त, शरीरात कोलेस्ट्रॉल तयार व्हायची प्रक्रिया कमी. आहारात कोलेस्ट्रॉल कमी, शरीरात तयार होण्याची प्रक्रिया जास्त. हा बॅलन्स साधून आपलं शरीर एक ठराविक प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉल तयार करतच असतं. त्यामुळे आता असं लक्षात आलं की तुमच्या आहारातलं कोलेस्ट्रॉल हे काही फार मॅटर करत नाही. आहारातले इतर काही घटक हे तुमच्या कोलेस्ट्रॉल काबूत ठेवण्यासाठी जास्ती महत्वाचे आहेत. कुठले ते आपण बघू. पहिल्यांदा मी बोलणार आहे आहारातल्या कोलेस्ट्रॉल बद्दल की तुम्हाला सगळ्यांना हे माहितीये की आहारामध्ये आपल्या अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये कोलेस्ट्रॉल आहे, नॉनव्हेज फूड्समध्ये कोलेस्ट्रॉल आहे. हे अगदी बरोबर आहे. किंवा दुधाचे पदार्थ जे आपण फुल क्रीम मिल्क म्हणतो, या सगळ्या पदार्थांमध्ये कोलेस्ट्रॉल आहे. अगदी बरोबर आहे. सगळ्या प्राणीज पदार्थांमध्ये, जे प्राण्यांपासून येणारे पदार्थ आहेत, यामध्ये कोलेस्ट्रॉल नक्कीच आहे. पण थोड्या प्रमाणामध्ये हे पदार्थ आहारामध्ये घ्यायला काही हरकत नाही. विशेषतः मला अंड्याबद्दल सुरुवातीला बोलायला आवडेल की अनेक जण कोलेस्ट्रॉल वाढलं की एक बदल आपल्या आहारामध्ये करतात, तो म्हणजे आहारातलं अंड्याचा पिवळा भाग जो असतो तो पूर्ण बंद करतात. पण मला तुम्हाला हे आवर्जून सांगायचंय की एवढा बदल पुरेसा नाही आणि हा बदल आवश्यकही नाही. दररोज एक अंड बलकासकट किंवा पिवळ्या भागासकट खाणं हे अगदी सेफ आहे. अंड्याच्या बलकामध्ये साधारण 180 ते 200 मिलीग्रॅम पर्यंत कोलेस्ट्रॉल असतं.
पण असं म्हणलं गेलंय की साधारण 300 mg पर्यंत कोलेस्ट्रॉल दररोजच्या आहारातून घेतलं तर काही हरकत नाही. आणि आता तर ही गाईडलाईन सुद्धा रिवाईज करण्यात आली की 300 mg हा जो कट ऑफ होता तो पण आता फारसा ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे आहारातनं थोडंफार कोलेस्ट्रॉल येणं इज ऍब्सोल्युटली फाईन. अंड्याचा पिवळा भाग, त्याच्यामध्ये अनेक इतर महत्वाचे घटक आहेत, त्याच्यामध्ये इतर जीवनसत्व आहेत, इतर मिनरल्स आहेत, चांगल्या प्रकारचे फॅट्स सुद्धा आहेत, त्यामुळे तो टाळायची गरज नाही. पण आपण आहारातली इतर काही जी घटक पदार्थ आपले जे आहेत ते आपण नक्की टाळणार आहोत. मग ते कुठले? तर असं लक्षात आलं की आपल्या आहारात जेवढे सॅच्युरेटेड फॅट्स जास्त तेवढं आपलं कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता जास्त, म्हणजे हे बॅड कोलेस्ट्रॉल. तर सॅच्युरेटेड फॅट्स कशातनं मिळतात? सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे जे पदार्थ रूम टेम्परेचरला घट्ट आहेत, जे फॅट्स रूम टेम्परेचरला घट्ट किंवा सॉलिड होतात त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट जास्ती असतात. मग असे पदार्थ कुठले? तर तुमच्या डोळ्यासमोर आता आलं असेल की लोणी आहे, तूप आहे, किंवा कोकोनट ऑइल किंवा ज्याला आपण नारळाचं तेल म्हणतो, त्याचबरोबर डालडा किंवा वनस्पती तेल ज्याला आपण म्हणतो, हे जे महत्वाचे घटक आहेत हे रूम टेम्परेचरला सॉलिड असतात. तर त्यातल्या त्यात स्पेशली डालडा किंवा वनस्पती तूप जे आहे ते आपण पूर्णपणे टाळायला पाहिजे असं मी तुम्हाला सांगेन. त्याचबरोबर लोणी किंवा तूप जर का घरी तयार केलेलं असेल तर ते एखादा चमचा दररोज घेऊन पुरेसं आहे, ह्याचा अतिरेक नक्कीच करू नये. पुढची गोष्ट आपण बघितली की नारळाचं तेल. तर नारळाचं तेल सुद्धा असं लक्षात आलं की त्यातले सॅच्युरेटेड फॅट्स खूप धोकादायक नाहीयेत खरं तर. त्यामुळे थोड्या प्रमाणात आहारात नारळाचं तेल वापरायला हरकत नाही किंवा नारळ वापरायला हरकत नाही जर कोलेस्ट्रॉल जास्ती असेल तर, पण त्याचा अतिरेक टाळावा. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच. तर आता पुढचा प्रकार बघतोय आपण आहारातला जो वाईट आहे कोलेस्ट्रॉलसाठी, तो म्हणजे ट्रान्स फॅट्स. म्हणजे आहारातले आपले असे फॅट की जे त्याच्यावरती प्रोसेसिंग करून हे फॅट्स त्याचं स्ट्रक्चर थोडंसं बदललेलं आहे. तर ट्रान्स फॅट्स कधी तयार होतात आपल्या अन्नपदार्थांमध्ये? जेव्हा स्पेशली जे फॅट्स खूप जास्ती टेम्परेचरला तापवलं जातं आणि मग पुन्हा पुन्हा ते फॅट हाय टेम्परेचरला नेलं जातं. ह्याचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे जे स्ट्रीट फूड, रस्त्यावरती मिळणारं अन्न जे तळलेलं आहे. तर हे तळलेलं अन्न काय करतात? म्हणजे समजा वडापाव आहे, समोसा आहे किंवा काय वेगवेगळे तुम्हाला कचोरी आहे, असे पदार्थ आपल्या आवडीचे असतात सगळ्यांचे. पण बाहेर हे जे तळण्यासाठी वापरलेलं तेल आहे ते एक तर खूप मोठ्या टेम्परेचरला तापवलं जातं. प्लस हे तेल जेव्हा वापरलं जातं ते तळून झाल्यावरती ते पुन्हा पुन्हा इतर पदार्थ तळायला किंवा पुन्हा पुन्हा दुसऱ्या दिवशी अनेक पदार्थ तळायला तेच तेल वापरलं जातं. त्यामुळे हे पुन्हा पुन्हा तळणं एकाच तेलामध्ये, ही प्रोसेस त्या तेलामध्ये ट्रान्स फॅट्स तयार करते. त्यामुळे जर का तुम्हाला कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला हे पदार्थ नक्की टाळले पाहिजे. आणि स्पेशली हे रोड साईड फूड्स किंवा पॅकेज्ड फूड्समध्ये, स्पेशली बेकरी प्रॉडक्ट्समध्ये किंवा हे फ्राईड फूड्स, चिप्स सारखे फूड्स आहेत पॅकेज्ड फूड, ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलच्यासाठी घातक असणारं ट्रान्स फॅट हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या फूड लेबल्सवरती पार्शली हायड्रोजनेटेड ऑइल्स असं लिहिलेलं दिसेल ते तुम्ही फूड्स नक्की टाळायला पाहिजे. आणि पार्शली हायड्रोजनेटेड ऑइल्स ह्याचा अर्थ त्याच्यामध्ये ट्रान्स फॅट्स तयार व्हायची प्रक्रिया झालेली आहे किंवा ट्रान्स फॅट्स त्या फूडमध्ये आहेत आणि ते फूड तुम्ही नक्की टाळायला हवं. तर हे होतं दुसऱ्या घटकाबद्दल आहारातल्या जो कोलेस्ट्रॉलसाठी घातक आहे. तिसरा घटक आपल्या आहारातला घातक कोलेस्ट्रॉलसाठी म्हणजे आपल्या आहारातले गोड पदार्थ किंवा स्वीट्स, अर्थातच साखर. तर साखर किंवा इव्हन मैदा किंवा जे रिफाईंड फूड्स ज्याला आपण म्हणतो की साबुदाणा, बटाटा, जे खूप पिठूळ पदार्थ आहेत, हे सुद्धा कोलेस्ट्रॉलसाठी घातक किंवा कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी हे कारण ठरू शकतात. स्पेशली तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल आपण ज्याला म्हणतो किंवा ट्रायग्लिसराइड्स तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या लिपिड प्रोफाईलमध्ये एक कॉम्पोनंट असतो. तर हे जे वाढण्याचं कारण आहे हे आपल्या आहारातले शुगर्स किंवा नको असलेले स्टार्ची पदार्थ आहेत. त्यामुळे ह्याचाही अतिरेक वाईट. किंवा ज्या पदार्थांमध्ये पुन्हा पॅकेज्ड फूड्समध्ये हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप हा घटक तुम्हाला आढळेल ते पदार्थ पण तुम्ही नक्की टाळले पाहिजेत. आणि ह्या अतिरिक्त फ्रक्टोजमुळे सुद्धा आपल्या शरीरातले किंवा रक्तातले ट्रायग्लिसराइड्स वाढायला हे कारण ठरू शकतं आणि तुमचं आरोग्य ह्याच्यामुळे धोक्यात येऊ शकतं. तर हे झाले घटक जे आपण आहारामध्ये टाळायला पाहिजे. आणि आता स्पेशली जर का तुम्ही मला विचारलं की आपल्या आहारामध्ये अजून म्हणजे व्हेजिटेरियन फूड, नॉन व्हेजिटेरियन फूड याच्यातलं काय चांगलं कोलेस्ट्रॉलच्या दृष्टीने, तर अर्थातच व्हेजिटेरियन फूड सगळ्यात चांगलं. कारण की नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये काही प्रमाणात तर कोलेस्ट्रॉल आहेच, पण जे ठीक आहे घेणं. पण त्याचबरोबर नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये खूप
खूप जास्ती प्रमाणामध्ये सॅच्युरेटेड फॅट सुद्धा आहे. त्यामुळे नॉनव्हेजचा अतिरेक टाळणं, स्पेशली रेड मीट आपण ज्याला म्हणतो ते टाळणं, किंवा प्रोसेस्ड मीट टाळणं, ज्याला आपण कॅन्ड मीट असतं किंवा हवाबंद डब्यामध्ये जे मीट प्रोसेस करून मिळतं, किंवा सलामी सारखे जे फूड्स आहेत प्रोसेस केलेले नॉनव्हेज, ते आपण नक्की आपल्या आहारातनं टाळायला पाहिजेत किंवा बंद करायला पाहिजेत असं मी तुम्हाला आवर्जून सांगेन. तर ह्याच्याबरोबरच जे दूध घरी फुल क्रीमचं वापरतात अशांना पण मी सजेस्ट करेन, जर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तर तुम्ही फुल क्रीम मिल्क वरून नक्कीच लो फॅट मिल्कवरती किंवा टोन्ड मिल्क, स्किम्ड मिल्क ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारच्या दुधावरती शिफ्ट व्हायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवायला मदत होऊ शकेल. त्याचबरोबर चॉकलेट्समध्ये सॅच्युरेटेड फॅट्स खूप जास्ती प्रमाणात असतात. त्यामुळे चॉकलेट सारखी फूड्स, आईस्क्रीम सारखी फूड्स नक्की टाळायला पाहिजेत. तुम्ही घरी अर्थातच आईस्क्रीम छान करू शकता, जास्ती सॅच्युरेटेड फॅट्स नसणारं. त्याबद्दल आपण नंतर बोलूयात. मला असं वाटतं हा खूप सगळ्यांच्या आवडीचा पण व्हास्ट विषय आहे. पण मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं आता की कुठले कुठले पदार्थ आहारामध्ये टाळायला पाहिजेत जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवायचं असेल तर. आता आपण बघतोय कुठले पदार्थ आहारामध्ये आवर्जून घ्यायला पाहिजेत. तर ह्याला आपण कोलेस्ट्रॉल फ्रेंडली फूड्स म्हणूयात. आणि आता कोलेस्ट्रॉल फ्रेंडली फूड्स बद्दल बोलताना मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगणार आहे की याच्यामध्ये मी जी तुम्हाला नावं सांगणार आहे, हे एखादा पदार्थ यातला आहारात घेऊन काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही जितकी व्हरायटी ह्या पदार्थांची तुमच्या आहारामध्ये ठेवाल, दररोज वेगवेगळे ह्यातले फूड्स काही प्रमाणामध्ये आहारामध्ये नियमितपणे घ्याल, तेव्हा तुम्हाला याचा उपयोग कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यासाठी होणार आहे. त्यामुळे असे फूड्स आपण आता बघूयात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो आपल्या आहारातल्या सोल्युबल फायबर्सचा, म्हणजे जे विरघळणारे फायबर्स आहेत. असे फायबर्स आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतात. आणि आपल्या आहारातलं सुद्धा जे कोलेस्ट्रॉल किंवा वाईट प्रकारचं फॅट आहे, हे फॅट ह्या सोल्युबल फायबर्सला धरून राहतं आणि मग ते शरीराच्या बाहेर टाकलं जातं. त्याचं ऍब्झॉर्प्शन होण्यापासून, म्हणजे रक्तामध्ये हे फॅट्स येण्यापासून सोल्युबल फायबर्स त्याचा अटकाव करतात त्याला. त्यामुळे सोल्युबल फायबर्स आहारामध्ये चांगल्या प्रमाणात घेणं हा कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्याचा एक उत्तम पर्याय आहे. मग सोल्युबल फायबर्स कशामध्ये असतात? तर सोल्युबल फायबर्सचे सोर्सेस म्हणजे तुम्हाला आता मी सांगणार आहे की सगळे म्हणजे असे घटक की ज्याला थोडासा गुळगुळीतपणा किंवा गुळगुळीतपणा असतो. मग तुमच्या डोळ्यासमोर आता आलं असेल की ओट्स सगळ्यांनी ऐकलंय ना. मी तुम्हाला मागेही प्रॉमिस केलंय की मी ओट्स वरती एक वेगळं सेशन घेणार आहे, कुठले ओट्स वापरायचे, किती वापरायचे, कधी वापरायचे. पण ओट्स हा एक आपल्या आहारातला असा चांगला घटक आहे की जो कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करू शकतो, कारण की त्याच्यामध्ये सोल्युबल फायबर्स खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहेत. त्याचबरोबर ऍपल्स किंवा सफरचंद ह्याच्यामध्ये पेक्टिन नावाचं एक सोल्युबल फायबर आहे, तो चांगला आहे. स्ट्रॉबेरीज सारखी फळं चांगली आहेत, काकडी चांगली आहे. भेंडी तुम्हाला बघितलं असेल, त्याला गुळगुळीत एक असं आवरण किंवा एक त्याच्यामध्ये असा घटक असतो, तर तो सोल्युबल फायबर असतात, त्याच्यामुळे भेंडी चांगली आहे. गवार चांगली आहे. बीन्स वर्गीय भाज्या सगळ्या खूप चांगल्या आहेत कोलेस्ट्रॉलसाठी. म्हणजे जर तुम्ही दररोज तुमच्या आहारामध्ये बीन्स किंवा घेवडा वर्गीय भाज्यांचं एक सर्व्हिंग घेऊ शकलात तर ते कोलेस्ट्रॉलच्या दृष्टीने खूप चांगलं ठरणार आहे. आणि बीन्स वर्गीय भाज्या म्हणजे याच्यामध्ये श्रावण घेवडा तर आहेच, पण ज्या बिया म्हणजे ज्याला आपण किडनी बीन्स म्हणतो किंवा राजमा म्हणतो किंवा डबल बीन्स म्हणतो किंवा काळे शिपाई ज्याला म्हणतात की काळे ब्लॅक बीन्स ज्याला म्हणतात, तर हे सगळ्या प्रकारचे बीन्स, चवळी आहे, हे सगळे बीन्स तुम्ही तुमच्या आहारात नियमित घेणं हे कोलेस्ट्रॉलच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. त्यानंतर पुढचा एक पदार्थ म्हणजे आपल्या आहारातला फ्लॅक्सीड्स किंवा जवस. तर हे जवस जे आहे ते दोन वेगवेगळ्या प्रकारे कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवायला मदत करतं. एक तर फ्लॅक्सीड किंवा जवसामध्ये सोल्युबल फायबर्स आहेत, जसं आपण आताच बोललो की सोल्युबल फायबर्स चांगले आहेत. तसंच जवसामध्ये ओमेगा 3 नावाचे फॅट सुद्धा आहेत. तर आता आपण पुढचा घटक बघतोय आपल्या आहारातला की ओमेगा 3 फॅट्स असणारे पदार्थ जे कोलेस्ट्रॉलसाठी चांगले आहेत. त्यातला जवस आपण आत्ताच बघितला, तर साधारण 1 टेबलस्पून जवस म्हणजे 1 मोठा चमचा भरून जवस दिवसातनं कमीत कमी घेणं हे कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. त्याचबरोबर ओमेगा 3 चे इतर काही सोर्सेस म्हणजे अक्रोड आहे. अक्रोड दररोज आहारामध्ये 1 ते 2 अक्रोड घेणं ही एक चांगली सवय आहे कोलेस्ट्रॉलच्या दृष्टीने. किंवा इतर नट्स घेणं आहारामध्ये, म्हणजे बदाम आहेत किंवा सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, मगज बी यासारख्या वेगवेगळ्या बिया, अक्रोड ह्यांचा आहारात समावेश करणं ही कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्याच्या दृष्टीने एक चांगली सवय आहे.
त्याचबरोबर आपण आता ओमेगा 3 बद्दल बोलतोय तर आपण सोयाबद्दल पण बोलायला पाहिजे. सोयाबीन, तर सोयाबीनमध्ये तर ओमेगा 3 फॅट्स आहेतच, पण सोयाबीनमध्ये काही इतरही घटक आहेत की आयसोफ्लेवॉन्स नावाचे घटक आहेत जे कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवायला मदत करतात. त्याच्यामुळे सोयाबीनचे प्रॉडक्ट्स की टोफू आहे, सोया मिल्क आहे, हे तुम्ही नक्की तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. आता सोया चे प्रॉडक्ट्स असेही मिळतात जे खूप रिफाईंड आहेत किंवा ज्याला आपण सप्लिमेंटच्या फॉर्ममध्ये सोया मिळतं की सोय प्रोटीन आयसोलेट्स आहेत किंवा सोय प्रोटीन कॉन्सन्ट्रेट्स आहेत. त्या सप्लिमेंट फॉर्ममध्ये सोया घेणं काही फारसं चांगलं नाही, पण फूड फॉर्ममध्ये सोयाबीन घेणं हे तुम्हाला कोलेस्ट्रॉलच्या दृष्टीने मदत करू शकतं. आता पुढचा घटक आपण आपल्या आहारातला बघूयात, तो म्हणजे राईस ब्रॅन ऑइल. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. तर राईस ब्रॅन ऑइलमध्ये ओरॅझिनॉल नावाचा एक घटक असतो. हा घटक सुद्धा कोलेस्ट्रॉल काबूमध्ये ठेवण्यासाठी किंवा चांगलं ठेवण्यासाठी मदत करू शकतो. पण अर्थातच राईस ब्रॅन ऑइल सुद्धा ठराविक प्रमाणातच वापरायचं आहे आणि इतर तेलांच्या बरोबरीने तेल वापरायचं. फक्त राईस ब्रॅन ऑइलच वापरणं कायम हे चांगलं नाही. वेगवेगळी तेल वापरायला हवी, पण त्याच्यातलं एक तेल हे राईस ब्रॅन तेल असायला हवं, तर तुम्हाला ते कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यासाठी नक्की मदत करू शकेल. आता ह्याच्याबरोबरच काही अँटीऑक्सिडंट्स म्हणजे जे आपण आहारातले रंगीबेरंगी पदार्थ म्हणतो, म्हणजे नॅचरली कलरफुल फूड्स, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आणि सगळी फळं ही येतात. तर ह्यांचे जवळपास 4 ते 5 सर्विंग्स दिवसभरामध्ये घेतले पाहिजे. 4 ते 5 वाट्या भरून फळं आणि भाज्या. तर हे तुम्ही जर का घेऊ शकला तर त्यातनं तुम्हाला सगळे अँटीऑक्सिडंट्स मिळणार आहेत जे तुमच्या बॅड कोलेस्ट्रॉलचं ऑक्सिडेशन होण्यापासून त्याला वाचवणार आहेत किंवा बॅड कोलेस्ट्रॉलचे जे आपण म्हणतोय की त्याचा थर तयार होणं आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये, त्याच्या गुठळ्या तयार होणं, यापासून हे अँटीऑक्सिडंट्स वाचवणार आहेत. त्यामुळे अँटीऑक्सिडंट्स असलेली फळं किंवा सगळे भाज्या तुमच्या आहारामध्ये नक्की असायला हव्यात. आता पुढचा घटक तो म्हणजे आपल्या आहारातले काही मसाल्याचे पदार्थ किंवा काही हर्ब्स आणि स्पायसेस. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर पुन्हा लागणारे लसूण. लसूण हा कोलेस्ट्रॉलसाठी खूप चांगला आहे आणि जर तुम्ही तो कच्चा घेऊ शकलात तर तो अधिक चांगला. असंही बघण्यात आलं की साधारण लसणाच्या 1 ते 2 पाकळ्या जरी तुम्ही नियमित स्वरूपात दररोज आहारात घेऊ शकलात तर उत्तम. आणि मी नेहमी सांगते, लसूण कच्चा खाणं अनेकांना आवडत नाही किंवा त्यांना ते सहन होत नाही, त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर असतो तो. तर त्यासाठी मी सांगते की नेहमी चटण्यांच्या स्वरूपामध्ये लसूण घ्या. चटण्या करताना त्याच्यामध्ये कच्चा लसूण घाला. जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, कढीपत्त्याची चटणी. आणि या फॉर्म मध्ये जर तुम्ही रोज ह्या चटण्या 2 चमचे जरी दिवसातनं खाऊ शकलात तरी तुमच्या शरीरामध्ये लसूण जाऊ शकतो. त्याचबरोबर लसूण तुम्ही स्वयंपाकात सुद्धा वापरू शकता, पण कच्चा वापरलेला जास्ती चांगला. आणि हा लसूण तुम्हाला कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यासाठी मदत करणार आहे. कांदा आणि लसूण दोन्ही चांगले आहेत. त्याचबरोबर इतर हर्ब्स आणि स्पायसेस म्हणजे याच्यामध्ये मेथीचे दाणे आहेत किंवा याच्यामध्ये दालचिनी आहे, या घटकांचा सुद्धा तुमचं कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यासाठी हातभार लागतो. तर हे होते कोलेस्ट्रॉल फ्रेंडली फूड्स. याचबरोबर तुमच्या आहारातला ग्रीन टी, जर का तुम्ही चहा घेत असाल रेग्युलर तर तुम्ही ग्रीन टी वरती शिफ्ट होणं ही एक चांगली सवय किंवा चांगला अल्टरनेटिव्ह असू शकतो. आणि दररोज साधारण 1 कप जरी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकलात तरी तो तुम्हाला कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यासाठी मदत करू शकतो असं दिसून आलंय. त्याचबरोबर जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत अशांसाठी आहारामध्ये चिकन किंवा मटण ह्याच्या जागी फिश घेणं किंवा माशाचा समावेश करणं, त्यातल्या त्यात जे ऑइली फिश आहेत असे फिश तुमच्या आहारामध्ये घेणं हा एक कोलेस्ट्रॉलसाठीचा खूप चांगला पर्याय ठरू शकतो. म्हणजे नॉन व्हेजिटेरियन लोकांना नॉनव्हेज पूर्ण सोडणं किंवा बंद करणं बऱ्याचदा जमत नाही आणि नॉनव्हेजमध्ये चांगल्या प्रकारचे प्रोटीन्सही असतात, इतर काही चांगली न्यूट्रिएंट्स असतात. त्याच्यामध्ये पूर्ण बंद करण्याच्या ऐवजी जर तुम्ही फिश घेण्यावरती तुमचं फोकस देऊ शकलात आणि आठवड्यातनं साधारण 2 वेळा जरी तुम्ही फिश घेऊ शकलात तरी तो कोलेस्ट्रॉलसाठी चांगला ठरणार आहे. आणि मग अशी आपण म्हणलं तसं अंड्याचाही समावेश करायला दररोज एका अंड्याचा काही हरकत नाही. तर हे होतं आपल्या आहारातल्या कोलेस्ट्रॉल फ्रेंडली फूड्स बद्दल. आता मग अशी म्हणलं तसं की ही जी फूड्स आहेत ही नियमित स्वरूपात आणि वेगवेगळ्या प्रकारची फूड्स आपण आहारामध्ये घ्यायला हवी, यातलं एक घेऊन पुरेसं नाही. आता ही सगळी काळजी आपण काय घ्यायची हे बोललो. आहारामध्ये काय बदल करायचे, जीवनशैलीमध्ये अजून काय बदल करायला हवेत हे आपण बघितलं. पण याची सुरुवात कुठनं करायची? अनेकांचा असं समज असतो की आता कोलेस्ट्रॉल वाढलं की बघू, कोलेस्ट्रॉल म्हणजे काय म्हातारपणातला आजार आहे किंवा म्हातारपणी दिसून येतं वाढलेलं कोलेस्ट्रॉल. तर असं खरं तर नाहीये. कोलेस्ट्रॉल जे डिपॉझिट होतं आपल्या रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये, ही जी प्रोसिजर असते ती अगदी लहान वयापासून सुरू होते. म्हणजे अगदी 2-3 वर्षापासूनच हे कोलेस्ट्रॉल डिपॉझिट होण्याची प्रक्रिया सुरू झाली असते.
ती अगदी स्लो प्रोसेस असते. त्याच्यामुळे तुम्हाला लहानपणी त्याचं महत्व लक्षात येणार नाही किंवा लहानपणी तुम्हाला त्याचे काही सिम्पटम्स दिसणार नाही. पण जसं जसं मोठं व्हायला लागतो आपण तसं तसं ते साचत जाण्याचं प्रमाण वाढत जातं आणि मग आपल्याला त्याची जाणीव होते किंवा त्याचा त्रास होतो. म्हणून लहानपणापासूनच या सगळ्या चांगल्या सवयी लावणं मुलांना हे अतिशय महत्वाचं आहे. आता पुढचा प्रश्न तुम्ही विचाराल की मग कोलेस्ट्रॉल चेक कधी करायचं? तर कोलेस्ट्रॉल चेक करणं किंवा लिपिड प्रोफाईल तुमचं चेक करणं ही एक अतिशय महत्वाची स्टेप आहे तुमचं कोलेस्ट्रॉल चांगलं ठेवण्यामध्ये. कारण की हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स जे असतात ना ते थोडेसे सायलेंट किलर म्हणून ओळखले जातात. म्हणजे जोपर्यंत ते खूप वाढत नाहीत तोपर्यंत लक्षात येत नाही. त्यामुळे शुगर, बीपी ह्याच्या बरोबरच तुमचं कोलेस्ट्रॉल सुद्धा नियमित प्रकारे तपासणं किंवा मोजणं हे महत्वाचं आहे. आणि कोलेस्ट्रॉल म्हणजे फक्त कोलेस्ट्रॉल न तपासता लिपिड प्रोफाईल ही जर का टेस्ट तुम्ही करू शकलात तर त्यात तुम्हाला हे सगळे कॉम्पोनंट जसं की आपण LDL, HDL, ट्रायग्लिसराइड्स हे आपण बोललो ह्या सगळ्याचीच तुम्हाला त्याच्यामधनं माहिती मिळेल. तर हे लिपिड प्रोफाईल कधीपासून करायला सुरुवात करायची? तर असं हल्ली म्हटलं जातं की खूप थांबायची गरज नाही किंवा खूप उशीर करायची गरज नाही. इव्हन लहान मुलांमध्ये सुद्धा साधारण 9 ते 11 वर्षाच्या वयाच्या मुलांमध्ये पहिल्यांदा कोलेस्ट्रॉलची तपासणी करायला हवी किंवा फर्स्ट चेकअप त्या वयामध्ये व्हायला हवं. आणि इस्पेशली जर तुमच्या घरामध्ये कोलेस्ट्रॉल जास्ती असायची टेंडन्सी आहे किंवा घरामध्ये कोणाचं कोलेस्ट्रॉल जास्ती होण्याची फॅमिली हिस्ट्री आहे किंवा मुलांमध्ये इतर काही धोक्याचे घटक आहेत जसं की मुलांमध्ये चाइल्डहुड ओबेसिटी किंवा लहान मुलांमध्ये स्थूलता आहे, लहान मुलांमध्ये खाण्यापिण्याचे सवयी ज्यांच्या चुकीच्या आहेत, जी मुलं व्यायाम करत नाहीत, अशा मुलांमध्ये तर आवर्जून कोलेस्ट्रॉल हे साधारण 9 ते 11 वर्षाच्या वयामध्ये चेक करायला पाहिजे. त्याच्यानंतर कधी चेक करायचं? तर जर का तेव्हा कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल तर मग दर 5 वर्षांनी कोलेस्ट्रॉल चेक करून सुद्धा पुरेसं आहे. मग अगदी हे वयाच्या 45व्या वर्षापर्यंत तुम्ही दर 5 वर्षांनी कोलेस्ट्रॉल चेक केलं तरी ते पुरेसं आहे. मग सारखं सारखं करायची गरज नाही जर ते नॉर्मल असेल तर. ओके, त्याच्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी असेल तर तुम्ही अर्थातच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या सल्ल्याने पुन्हा कधी चेक करायचं हे ठरवलं पाहिजे. आता पुरुषांमध्ये 45 वर्षानंतर आणि स्त्रियांमध्ये साधारण 55 वर्षानंतर, म्हणजे स्त्रियांमध्ये मेनोपॉज येऊन गेल्यानंतर काही वर्षांनी आणि पुरुषांमध्ये 45 नंतर. सो 45 इन मेल आणि 55 इन विमेन या एज नंतर कोलेस्ट्रॉल दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी चेक करणं हे अपेक्षित आहे. तर हे जर का तुम्ही लक्षात ठेवलं आणि कोलेस्ट्रॉल नियमितपणे चेक करून घेतलं तर नक्कीच तुमचे डोळे वेळेवरती उघडतील. कोलेस्ट्रॉल बॉर्डरवरती असतानाच जर ते वाढलं असेल तर तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही त्याच्यावरती तुमच्या लाईफस्टाईलच्या आधारे प्रयत्न करून ते कोलेस्ट्रॉल आटोक्यामध्ये आणू शकाल आणि तुम्हाला त्याच्या गोळ्या घ्यायची वेळ येणार नाही. गोळ्यांचे प्रत्येक गोळीचे साईड इफेक्ट्स हे असतातच. स्टॅटिनचे सुद्धा अनेक साईड इफेक्ट्स आहेत किंवा कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या गोळ्यांचेही साईड इफेक्ट्स आहेत. अनेकांना मसल पेन होणं किंवा मसल्सवरती त्या स्टॅटिनचा इफेक्ट होणं हे खूप कॉमन आहे. इतर काहींना व्हॉमिटिंग होणं, नॉशिया येणं किंवा काहींना कॉन्स्टिपेशन होणं, काहींना डायरिया, लूज मोशन्स होणं, असे अनेक साईड इफेक्ट्स हे स्टॅटिनचे दिसू शकतात आणि इतर सगळ्याच गोळ्यांचे साईड इफेक्ट्स काही ना काही असतात. त्यामुळे ह्या जर का तुम्ही गोळ्या टाळू शकलात तर फार उत्तम. गरज पडली तर गोळ्या घ्यायलाच पाहिजे. त्याचे साईड इफेक्ट पेक्षा मग त्याचे तुम्हाला उपयोग जास्ती होणार आहेत. त्यामुळे अशा वेळेला डॉक्टर गोळ्या सजेस्ट करतीलच. पण ऍज फार एज पॉसिबल तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवून एकतर तुम्ही कोलेस्ट्रॉल वाढणं प्रिव्हेंट करा. पूर्ण थोडं वाढलं असेल, बॉर्डरला आलं असेल तर ते आटोक्यात आणण्याचा नक्की आवर्जून प्रयत्न करा. ते नक्की 20% खाली येऊ शकतं. आणि जर सगळे प्रयत्न करूनही कोलेस्ट्रॉल वाढलं किंवा ते खाली येत नसेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ती औषधं सुरू ठेवायला हवी आणि औषधांबरोबरच जीवनशैलीकडे कानाडोळा न करता जीवनशैलीकडेही तितकंच लक्ष द्यायला हवं. आणि आज आपण बोललेले सगळे घटक जीवनशैलीचे तपासून पाहायला हवे आणि सुधारायला हवे. एवढं बोलून मी आजचं सेशन थांबवणार आहे. तुम्हाला कोलेस्ट्रॉल बद्दल काहीही अजून शंका असतील तर त्या मला नक्की विचारा. तुमच्या घरामध्ये कोणाचंही कोलेस्ट्रॉल जर का जास्ती असेल, आजूबाजूच्यांचं, मित्रमैत्रिणींचं, कलिग्सचं तुमच्या कोलेस्ट्रॉल कोणाचं जास्ती असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तो त्यांना नक्की मदत करेल अशी मला खात्री आहे. एवढं बोलून मी आज थांबतीये. पुन्हा आपण असंच भेटतोय पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्टच्या हेल्दी लाईफ सिरीज मध्ये. नमस्कार.